नमस्कार मित्रांनो, मी दिनेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एव्हीडे ट्रॅव्हलरमध्ये. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्थी आणि आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर मी पहिल्या दिवशी खेतवाडीचं सगळे गणपती बघून आलो, पण मला नंतर बाकीचे गणपती जे मुंबईचे मेन गणपती होते ते बघायला भेटले नाहीत. लालबाग परळचे झाले. तर मी ठरवलं होतं की यावेळी काही करून विसर्जनाला जाणार, विसर्जनचा व्हिडिओ बनवणार. तर विसर्जनच्या यांनी तरी मला बाकीच्या गणपतीचं दर्शन भेटेल की लालबागच्या राजा आत्ताच आरती झाली आहे आणि निघेल थोड्या वेळात. मुंबईचा राजा सकाळी निघाला आहे आणि बाकीचे जेवढे गणपती त्या लालबाग परळमधल्या एरियातले ते सर्व गणपती बघायला भेटतील. आणि पुढचा प्लॅन अजून आहे, ते आता बघूया तिथे जाऊन कसा होतोय. की माय बाप्पा पण येणार आहेत शक्यतो तिकडे, कारण की ते तिकडेच कामाला आहेत. कोल्हापूरवरनं ते येणार आहेत गिरगावला. तर मी तिथनं गिरगावला जातो का नाही हे नक्की नाही अजून, पण मी पहिलं तर जाऊन लालबागच्या सगळे एरियातले विसर्जन सोहळा कसे आहेत ते अनुभवणार आहे. तर पटकन निघतो. आणि आता तो विसर्जन सोहळा चालू आहे, मला दाखवतो. आता जो गणपती बघितला टीव्हीवर तो तेजूगाय मेन्शनचा गणपती होता. तर असं मोस्टली सगळे मोठे गणपती आहेत ते निघालेत. तर पटकन जातो, कारण की मला इथनं जायला 1-1.5 तास आरामात जाणार आहे. तर पटकन निघतो आणि पोचतो लालबागला. तिथंच भेटतो तुम्हाला. बाय बाय. मित्रांनो, मी आता आहे परळला. आता परळ रेल्वे स्टेशन आहे ना, त्याच्या बाहेर उभा आहे. कारण की मी चिंचपोकलीला उतरलो असतो, तिथं जवळ पडलं असतं, पण मला इथं परळला ही ऑर्डर पण द्यायची होती. त्यामुळं इकडून आलो, ऑर्डर देईन, ते पण काम होईल आणि तिथनं जातातच सगळे गणपती बघत जाईन. आता आलो आहे परळचा वर्कशॉप जे आहे ना, जिथनं गणपती बाहेर निघतात सगळे, त्याच्या मागच्या साईडला आहे. चालू आहे तर बाहेर, दम लागलाय मित्रांनो. आता जस्ट दिलाय ऑर्डर वगैरे, आता चाललो आहे. तुम्हाला सगळे ढोल ताशा यांचा आवाज येत असेल तर बघू जाऊन. चला पाठवतो मित्रांनो. समोरच आता परळचा राजा. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो फायनली आपल्याला मुंबईचा राजा दिसतोय समोर. पहिलं जाऊन त्याचं दर्शन घेतो यार. मस्त लालबागच्या राजाचं दर्शन झालं आपलं आता. मला वाटलं मग मुंबईचा राजा आपल्याला दर्शनाला नाही भेटणार, पण यार नशीब चांगलं आहे आपलं खरंच. आता आहे लालबागच्या राजा गेटच्या समोर आहे. मित्रांनो मी आलो आता चिंचपोकलीच्या चिंतामणीच्या गेट समोर. इकडे समोर गेट आहे. यावेळी चिंतामणीचं आगमनाला येऊ नाही शकलो, पण विसर्जनाला नक्की आलो मी. अजून चिंतामणी बाहेर नाही आला, बघूया त्याची वाट बघूया. आणि या साईडला का चौकीचा महागणपती बसतो लेफ्ट साईडला, तो अजून निघाला नाही का हाय माहीत नाही मला, पण आय थिंक निघाला असा काय, तो लवकर निघतो गणपती. हा निघाला आहे ते. आणि इकडे आहे आपला चिंतामणी. अरे पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर, नदीला आला पूर, नदीला आला पूर माझे तेच पंढरपूर. पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर, नदीला आला पूर. सगळं चांगलं चालू होतं. पाऊस आला आहे मित्रांनो. आता जस्ट चिंतामणीचं दर्शन झालं. आता चालू आहे समोर एक गणपती दिसतो, तिकडे चाललो आहे.
मस्तपैकी आता खरवस खायला थांबलो इथे, हे खातो, परत पुढे जातो. इकडे अजून कुठले कुठले गणपती आलेत, पहिले खाऊन घेतोय. उत्सव मंडळाच्या पुष्पवृष्टीचा मान घेण्यासाठी CHOR बिल्डिंग उत्सव मंडळाच्या रंगमंचावर येत आहे. भाविकांनी मित्रांनो परत एकदा आलो लालबागच्या राहायच्या मागे, बघू जवळनं दर्शन भेटतंय का. तर मित्रांनो आता मी परत चाललो आहे परत स्टेशनला. आता मी निघालो आहे परत घरी. मी गिरगावला जायचा प्लॅन करत होतो कारण की माझ्या पप्पांची ड्युटी तिकडेच आहे गिरगावला. त्यामुळे कसं स्टेजवरनं आपल्याला सगळे ऑलमोस्ट मुंबईचे जेवढे मानाचे मोठे गणपती आहेत ना ते बघायला भेटले असते. पण प्रॉब्लेम असा झाला आहे, पावसाने काय वातावरण केलं तुम्हीच बघू शकता.
तर पाऊस एवढा कंटिन्यू आहे आणि मी स्वतःसाठी सेफ्टीसाठी काही घेऊन नाही आलो आहे ना, छत्री घेऊन आलो आहे ना, विंड शीटर घेऊन आलो आहे. त्यामुळं कॅमेराची सेफ्टी महत्त्वाची आहे. कॅमेरा जर भिजला खूप प्रॉब्लेम असतो, माईक पण भिजला तरी प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मी घरी जायचा विचार केला आहे आणि तसं मी गिरगावचं करून परत घरी जाऊन आमच्या एरियातल्या कळंबोलीतले पण गणपतीचं विसर्जनचा व्हिडिओ बनवणार आहे. तर आता गिरगावचं तर प्लॅन मी कॅन्सल करतो आहे. मी निघतो आहे घरी. तरी आजचे जेवढे पण आपण गणपती केले खूप जवळ नाही केले, भारी वाटलं. आणि आता वाजल्यात 4 वाजा आल्यात. आता जातो घरी आणि थोडा आराम करून मग संध्याकाळी कळंबोलीतल्या जेवढे आमचे गणपती आहेत ना मोठेवाले आणि जेवढे जवळचे ते सगळ्यांचे व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सांगायचं तर विसरलोच, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.